ओम नमो भगवते वासुदेवाय। सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 14वा, ओव्या आहेत 349 ते 415। श्लोक 24वा। समदुःख सुख स्वस्थ समलोष्टश्म कांचन तुल्य प्रिया प्रियो धीरस्तुल्य निंदात्म संस्तुती। सुख दुःखाच्या ठिकाणी समान दृष्टी ठेवणारा, स्वस्वरूपी स्थित माती दगड व सोने ही सारखीच मानणारा, ज्याची आत्मबुद्धी अभंग आहे असा, स्वतःची निंदा स्तुती समान मानणारा, तरी वस्त्रासी पाठी पोटी नाही सुता वाचूनी किरीटी ऐसे सुये दिठी चराचर मदरूपे। तर अर्जुना, वस्त्राच्या आत बाहेर जसे सुताशिवाय काही नसते त्याप्रमाणे चराचरासहित सर्व विश्व मदरूप आहे असे तो पाहतो। म्हणून सुख दुःखा सरीसे काटाळे आचरे ऐसे रिपू भक्ता जैसे हरीचे देणे। म्हणून ज्याप्रमाणे हरीचे देणे भक्तांना व शत्रूंना सारखे असते, तसे तो सुख दुःखाला सारख्या ताजव्यात घालून सारखे मानून वागतो। एरवी तरी सहजे सुख दुःख तैची सेविजे देह जळी होई जे मासोळी जई। सहज विचार करून पाहिले तर देहरूपी जलामध्ये जेव्हा मासोळी होऊन राहावे म्हणजे पूर्ण देह तादात्म्य घ्यावे तेव्हाच सुख दुःख भोगावे लागते। आता ते तवतेने सांडिले आहे स्वस्वरूपे सीची मांडिले सस्यांती निवडिले बीज जैसे। ज्याप्रमाणे मळणी झाल्यावर दाणे हे कोंड्यापासून वेगळे काढावे त्याप्रमाणे आता त्याने हे देह तादात्म्य टाकले आहे व तो आपल्या आत्मस्वरूपाने स्थिर राहिला आहे। का वोघ सांडूनी गांग रिगोनी समुद्राचे अंग निस्तरली लगबग खळाळाची। अथवा गंगेच्या पात्राला सोडून आणि समुद्राच्या पात्रात प्रवेश करून आपली खळबळ वाहण्याची लगबग नाहीशी केली। तेवी आपण पाची जया वस्ती झाली गा धनंजया तया देही अपैसया सुख तैसे दुःख। अर्जुना, त्याप्रमाणे ज्याची वस्ती आपल्या ठिकाणी म्हणजे आत्मस्वरूपी झाली त्याला सहजच देहामध्ये जसे सुख तसेच दुःख असते। रात्री तैसे पाहले हे धारणा जेवी एक झाले आत्मा राम देही आतले द्वंद्व तैसे। जशी रात्र तसेच उजाडणे हे खांबाला जसे एक सारखे असते त्याप्रमाणे आत्म्याच्या ठिकाणी रममान झालेल्या गुणातीताला देहाला व्यापून असणारी सुख दुःखादी द्वंद्वे आहेत। पै निद्रिताचे नी आंगेशी सापू तैसी उर्वशी तेवी स्वस्वरूपस्थ सरीशी देही द्वंद्वे। ज्याप्रमाणे निजलेल्या पुरुषाच्या अंगावर जसा साप तशीच उर्वशी त्याप्रमाणे आत्मस्वरूपी ज्याची वस्ती झाली आहे त्याला देहात द्वंद्वे सारखीच आहेत। म्हणून तयाच्या ठाई शेणा सोन या विशेष नाही रत्न गुंडे या काही नेणी जे भेदू। म्हणून त्याच्या ठिकाणी शेण व सोने यात कमी अधिकपणा नाही व रत्न व दगड यामध्ये त्यास काही फरकही वाटत नाही। घरा येवो पासवर्ग का वरी पडो वाघ परी आत्मबुद्धीसी भंग कदा नव्हे। घराला स्वर्ग येवो अथवा त्याच्या अंगावर वाघ उडी घालो परंतु त्याच्या आत्मबुद्धीला केव्हाही भंग होत नाही। निवटले न उपवडे जळी नले न विरुढे साम्य बुद्धी न मोडे तयापरी। ज्याप्रमाणे मेलेला मनुष्य जागा होत नाही अथवा जळलेल्या बीजाला अंकुर फुटत नाही त्याप्रमाणे त्याची आत्मैक्य बुद्धी मोडत नाही। हा ब्रह्मा ऐसे निस्तविजो का नीच म्हणोनी निंदिजो परी नेणे जळो विझो राखोंडी जैसी। हा ब्रह्मदेव आहे असे म्हणून त्याची स्तुती केली अथवा नीच म्हणून त्याची निंदा केली पण राख जशी जळणे अथवा भिजणे जाणत नाही तैसी निंदा आणि स्तुती न ये कोणीची व्यक्ती नाही अंधार एका वाती सूर्या घरी। त्याप्रमाणे निंदा व स्तुती ही कोणत्याच रूपाने व्यक्त होत नाहीत। सूर्याच्या घरी अंधार वा उजेड नाही म्हणजे सूर्याच्या घरी अंधार वा उजेड ही कल्पना नाही तशी त्याच्या ठिकाणी सुख दुःखाची कल्पना नाही। श्लोक 25वा। मानापमानयोस्तुल्यस्तुल्यो मित्रारिपक्षयो सर्वारंभ परित्यागी गुणातीतस्य उच्यते। मान व अपमान समान मानणारा, मित्र व शत्रू या दोन्ही ठिकाणी समान बुद्धी ठेवणारा,
प्रकृती सर्व करते अशा बोधावर असल्यामुळे बऱ्या वाईट सर्व कर्मांचा आरंभ न करणे हे ज्याचे शील आहे असा जो असतो त्याला गुणातीत असं म्हणतात. ईश्वर म्हणून पूजिला का चोरू म्हणून गांजिला वृषगजी वेढीला केला राहो. तो ईश्वर आहे या बुद्धीने त्याची पूजा केली अथवा तो चोर आहे म्हणून त्यास छळले. तो बैल व हत्ती यांनी वेढला गेला अथवा त्याला राजा केला. का सुरद पासी आले अथवा वैर वर पडे जाले परी नेने राती पाहले तेज जेवी. अथवा मित्र जवळ आले अथवा शत्रू अंगावर प्राप्त झाले तरी पण ज्याप्रमाणे सूर्य हा रात्र किंवा उजाडलेले जाणत नाही त्याप्रमाणे तो ते जाणत नाही. साही ऋतू येता आकाशे लिंपिजे चिना जैसे तेवी वैषम्य मानसे जाणी जेना. आकाशाच्या पोटात जरी सहा ऋतू येतात तरी आकाश जसे त्यांच्याकडून लिप्त होत नाही त्याप्रमाणे तो मनाने भेदभाव जाणत नाही. आणि कही एक उपाही आचारू तयाच्या ठाई तरी व्यापारासी नाही झाले दिसे. आणखी एक आचार त्याच्या ठिकाणी आहे पहा तो हाच की त्याच्या ठिकाणी कर्ममत्वाचा अभाव झालेला दिसतो. सर्वारंभा उटकले प्रवृत्तीचे तेथ मावळले जळती गा कर्मफळे ते तो आगी. सर्व आरंभाचे त्याच्या ठिकाणी उच्चाटन झालेले असते म्हणजे संसाराची त्याच्या ठिकाणी वार्ताही नसते अथवा ज्या अग्नीत कर्मफळे जळतात तो अग्नी तो गुणातीत पुरुष आहे. दृष्टा दृष्टाचे निनावे भावोची जीवी नुगवे सेवी जे का स्वभावे पैठे होय. आपल्याला इहलोकीचे अथवा परलोकीचे भोग मिळावेत अशी इच्छाच त्याच्या अंतःकरणात उत्पन्न होत नाही. प्रारब्धाने जे सहज प्राप्त होईल त्याचे सेवन करून तो असतो. सुखे नाशिणे पाषाणू का जेणे माने तैसी सांडी मांडी मने वर्जिली असे. ज्याप्रमाणे दगड सुखावत नाही व दुःखही पावत नाही त्याप्रमाणे ज्याच्या मनाने त्याग म्हणजे अमुक एक कर्म करायचे नाही व स्वीकार म्हणजे अमुक एक कर्म करायचे असा त्याग आणि स्वीकार टाकलेला असतो. आता किती हा विस्तारू जाणे ऐसा आचारू जयाते तोची साचारू गुणाती तू. आता या बोलण्याचा कोणी विस्तार करावा. ज्या पुरुषाचे असे आचरण असेल तोच खरोखर गुणातीत आहे असं समज. गुणाते अतिक्रमणे घडे उपाये जेणे तो आता ऐक म्हणे श्रीकृष्ण नाथू. ज्या उपायाने गुणांचे उल्लंघन करता येते तो प्रकार आता आणखी ऐक असे श्रीकृष्ण म्हणाले. श्लोक 26. मामच्या यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणा समतीत्यैतन ब्रह्म भूयाय कल्पते. अव्यभिचारी म्हणजे अभेद भक्ती योगाने जो माझी उपासना करतो तो या गुणांच्या पूर्णपणे पलीकडे जाऊन त्यास ब्रह्मत्व प्राप्त होण्याची योग्यता येते. तरी व्यभिचार रहित चित्ते भक्ती योगे माते सेवी तो गुणाते जा कळू शके. तर माझ्यापासून दुसरीकडे कोठेही मन गुंतू न देता भजनरूप मार्गाच्या द्वारा जो माझी उपासना करतो तो गुणांना ताब्यात ठेवू शकतो. तरी कोण मी कैसी भक्ती अव्यभिचारा काय व्यक्ती हे आघवीची निरुती होवावी लागे. तर मी कोण आहे भक्ती ती कशी असते व एकनिष्ठतेचे स्पष्ट स्वरूप काय हा सर्व निर्णय झाला पाहिजे. तरी पार्था परियेसा मी तव येथ ऐसा रत्नी किळावो जैसा रत्नची कीतो. या विश्वात मी कोण आहे हे तुला सांगतो. तर अर्जुना ऐक, मी तर या विश्वात असा आहे की ज्याप्रमाणे रत्नाचे ठिकाणी असलेले तेज रत्नच आहे. का द्रवपणची नीर अवकाशची अंबर गोडी तेची साखर आन नाही. अथवा ओलेपणच जसे पाणी आहे किंवा पोकळीच आकाश आहे अथवा गोडी तीच जशी साखर आहे वेगळी नाही. वन्ही तेची ज्वाळ दळाची नाव कमळ रुख तेची डाळ फळाधिक. अग्नि तोच जसा जाळ आहे पाकळ्यांचेच नाव जसे कमळ आहे वृक्ष तोच जसे फांद्या फळे वगैरे आहे. अगाही मजे आकर्षले तेची हिमवंत जेवी जाले नाना दूध मुराले तेची दही. अर्जुना बर्फ जे एकत्र गोठून झाले
तेच जसे हिमालय पर्वत होय, अथवा विरजलेले दूध तेच जसे दही असते. तैसे विश्व येणे नावे हे मी चिपई आघवे, घेई चंद्रबिंब सोलावे न लगे जेवी. त्याप्रमाणे विश्व म्हणून जे म्हणतात ते सर्व मीच आहे. पहा, चंद्रबिंब जसे सोलावे लागत नाही, म्हणजे चंद्र पाहणे असल्यास चंद्राच्या कला वेगळ्या कराव्या लागत नाहीत. घृताचे थिजले पण न मोडिता घृतची जाण, का नाटिता काकण सोनेची ते. तुपाचा घट्टपणा न मोडणे ते जसे तूपच आहे, अथवा सोन्याचे कडे हे आटवले नसताना ते सोनेच आहे. न उकलिता पटू तंतूची असे स्पष्टू, न बिरविता घटू मृत्तिका जेवी. वस्त्राचे धागे न उकलता ते वस्त्र जसे उघड दोराच आहे, अथवा मातीची घागर न विरघळवता जशी ती घागर मातीच आहे. म्हणून विश्व पण जावे मग ते माते घ्यावे, तैसा नव्हे आघवे सकटची मी. म्हणून विश्व पण काढून टाकावे, म्हणजे विश्वाचा निराश करावा व मग मला घ्यावे, तसा मी नाही, तर विश्वासकट सर्व मीच आहे. ऐसे निमाते जाणीजे ते अव्यभिचारी भक्ती म्हणिजे, येथ भेदू काही देखिजे तरी व्यभिचारू तो. अशा प्रकारे मला जाणणे ती अव्यभिचारी भक्ती असे म्हणतात. येथे म्हणजे या विश्वात व माझ्यात काही भेद पाहिला तर तो व्यभिचार होतो. या कारणे भेदाते सांडून या भेदे चित्ते, आपण सकट माते जाणावे गा. या कारणास्तव अर्जुना, भेदाला टाकून अभेद अशा चित्ताने आपल्या सकट मला जाणावे. पार्था सोनियाची टीका सोनयासी लागली देखा, तैसे आपण पे आणिका मानावे ना. अर्जुना, सोन्याची टिकली जशी सोन्यावर बसवलेली असते, पहा त्याप्रमाणे आपल्याला माझ्याहून वेगळे मानू नये. तेजाचा तेजो निघाला परी तेजीची असे लागला, तया रश्मी ऐसा भला बोधू हो आवा. किरण हे तेजोमय असते व तेजापासून झालेले असते व ते तेजालाच लागलेले असते. त्या किरणांच्या सारखा चांगला बोध असावा, म्हणजे तू आपल्याला माझ्याहून भिन्न समजू नकोस. पै परमाणू भूतळी ही मकणू हिमाचळी, मज माझी न्याहाळी अहम तैसे. पृथ्वीवर असलेला अल्प परमाणू जसा पृथ्वीरूप आहे, किंवा बर्फाच्या पर्वतावरील बर्फाचा कण जसा बर्फाच्या पर्वत रूपच आहे, त्याप्रमाणे तू आपला मीपणा माझ्या ठिकाणी पहा. हो का तरंगू लहानू परी सिंधू सी नाही भिन्नू, तैसा ईश्वरी मी आनू नोहेची ग. समुद्रावरची लाट जरी लहान असली तरी ती समुद्राहून वेगळी नाही, तसा मी ईश्वराचे ठिकाणी दुसरा म्हणजे ईश्वराहून वेगळा खरोखरच नाही. ऐसे निबा समरसे दृष्टी जे उल्हासे, ते भक्ती पै ऐसे आम्ही म्हणू. अर्जुना, अशा ऐक्याने जेव्हा दृष्टी विकसित होते तेव्हा त्याला आम्ही भक्ती असे म्हणतो. आणि ज्ञानाचे चांगावे येची दृष्टी नावे, योगाचे ही आघवे सर्वस्व हे. हीच दृष्टी म्हणजे ज्ञानाचा चांगलेपणा होय, आणि योगाचे सर्वसार हेच आहे. सिंधू आणि जळचरा माझी लागली अखंड धारा, तैसी वृत्ती वीरा प्रवर्ते ते. मेघ व समुद्र यांच्यामध्ये जशी अखंड जलधारा लागलेली असते अर्जुना, त्याप्रमाणे त्या पुरुषाची वृत्ती वाहवत असते, म्हणजे जेथून वृत्ती उत्पन्न होते तेही ब्रह्म व ज्याला विषय करते तेही ब्रह्म व वृत्तीही ब्रह्म, अशी त्याची ही त्रिपुटी एक ब्रह्मरूप असते. का कुहेसी आकाशा तोंडी सांदा नाही तैसा, तो परम पुरुषी तैसा एकवटेगा. अथवा आडाच्या तोंडी असलेल्या आकाशाचा महाकाशाशी जोड दिलेला नाही, तर जसे आडातले आकाश हे त्या महाकाशाशी नेहमी मिळालेलेच असते, त्याप्रमाणे अर्जुना तो परम पुरुष परब्रह्माशी ऐक्याला पावतो. प्रतिबिंबवनी बिंबवरी प्रभेची जैसी उजरी, ते सोहम वृत्ती अवधारी तैसी होय. प्रतिबिंबापासून बिंबापर्यंत जसा प्रभेचा एक सारखा सरळपणा असतो तशी ती सोहम वृत्ती आहे असे समज. ऐसे नि मग परस्परे ते सोहम वृत्ती जै अवतरे, तै तिये ही सकट सरे अपैसया.
याप्रमाणे जीव व ब्रह्म या दोहोमध्ये जीवाच्या ठिकाणी जेव्हा सोहम वृत्ती म्हणजे ते ब्रह्म मी आहे अशी वृत्ती प्रकट होते तेव्हा ती सोहम वृत्ती सुद्धा आपोआप सरते म्हणजे नाहीशी होते. जैसा सैंधवा चारवा सिंधू माझी पांडवा विराले या विरवावा हे हि ठाके. अर्जुना, ज्याप्रमाणे मिठाचा खडा समुद्रात विरघळल्यावर तो मिठाचा खडा विरघळावा हेही थांबते म्हणजे नाहीसे होते. ना तरी जाळू नितृण वन्ही हि विझे आपण तैसे भेदू नाशू नि जाण ज्ञानही नुरे. अथवा गवत जाळून जसा अग्निही आपण विसतो त्याप्रमाणे भेदाचा नाश करून ज्ञान राहत नाही. माझे पैल पण जाये भक्त हे ऐल पण ठाये अनादि ऐक्य जे आहे तेची निवडे. मी मायेच्या पलीकडे आहे व भक्त मायेच्या अलीकडे आहे असा माझ्यात व भक्तात असलेला पलीकडेपणा व अलीकडेपणा नाहीसा होतो आणि माझ्यात व भक्तामध्ये अनादि जे ऐक्य आहे तेच प्रकट होते. आता गुणाते तो किरीटी जिने या नवती गोष्टी जे एकपणाही मिठी पडो सरली. अर्जुना, आता तो गुणाला जिंकतो ही भाषाच राहत नाही कारण की आता एकपणाही सरला. किम बहुना ऐसी दशा ते ब्रह्मत्व गा सुदंशा हे तो पावे जो ऐसा माते भजे. फार काय सांगावे, अशा प्रकारची जी अवस्था मर्मज्ञ अर्जुना ब्रह्मत्व होय. वर सांगितल्याप्रमाणे जो अव्यभिचारित्वाने मला भजतो त्यास ते प्राप्त होते. पुढती ही लिंगी बघतू जो माझा जगी ते ब्रह्मता तया लागी पतिव्रता. शिवाय आणखी या लक्षणाने युक्त असा जो या जगात माझा भक्त आहे त्याच्याकरता ब्रह्मता पतिव्रता आहे. जैसे गंगेचे निवोघे डळमळीत जळ जे निघे सिंधू पद तया जोगे आन नाही. ज्याप्रमाणे गंगेच्या प्रवाहाने खळखळ वाहणारे पाणी जे निघते त्याला समुद्राचे स्थान अवश्य मिळतेच यात अन्यथा नाही. तैसा ज्ञानाची यादिठी जो माते सेवी किरीटी तो होय ब्रह्मतेच्या मुकुटी चुडारत्न. त्याप्रमाणे अर्जुना, ज्ञानाच्या दृष्टीने जो माझे सेवन करतो तो ब्रह्मस्थितीच्या मुकुटात अग्रभागी असणारे रत्न होतो म्हणजे मुकुटमणी होतो. ये या ब्रह्मत्वासीची पार्थ सायुज्य ऐसी व्यवस्था याची नावे चौथा पुरुषार्थ गा. अर्जुना, या ब्रह्मत्वालाच सायुज्य असे म्हणतात व चौथा पुरुषार्थ हे यालाच नाव आहे. परी माझे आराधन ब्रह्मत्वी होय सोपान एथ मी हन साधन गमेन हो. परंतु माझी म्हणजे श्रीकृष्णाची भक्ती ही ब्रह्मस्थितीच्या ठिकाणी पोचण्याचे साधन आहे म्हणून ब्रह्मत्वी पोचण्याचे मी म्हणजे कृष्ण साधन आहे असे कदाचित तुला वाटेल. श्लोक 27. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकांतिकस्य च. नित्य अमृत शाश्वत धर्मरूप व अखंड सुख असे जे ब्रह्म ते ज्यात राहते ते ब्रह्माची मूर्तीच मी आहे. ओम तत्सदिति श्रीमद भगवद गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायाम योगशास्त्रे श्री कृष्णार्जुन संवादे गुणत्रय विभाग योगो नाम चतुर्दशोध्याय. तरी झणी ऐसे तुझ्या चित्ती पैसे पै ब्रह्मत्व आन नसे मी वाचूनी. तर अशी कल्पना कदाचित तुझ्या मनात येईल तर ती येऊ देऊ नकोस. अरे, माझ्या वाचून ब्रह्म दुसरे नाही. अगा ब्रह्म या नावा अभिप्रायो मी पांडवा मीची बोली जे आघवा शब्दी ही. अर्जुना, ब्रह्म या नावाला विषय मी आहे आणि सर्व शब्दांनी म्हणजे अमृत अव्यय शाश्वत वगैरे शब्दांनी मीच बोलला जातो. पै मंडळ आणि चंद्रमा दोन्ही नवती सुवर्मा तैसा मज आणि ब्रह्मा भेदू नाही. चंद्र आणि चंद्राचे बिंब ही जशी भिन्न नाहीत त्याप्रमाणे हे चतुर अर्जुना माझ्यात व ब्रह्मात भेद नाही. अगा नित्य जे निष्कंप अनावृत धर्मरूप सुख जे उमप अद्वितीय. अर्जुना, जे ब्रह्म नित्य अचल प्रकट धर्मरूप अमर्याद सुख व अद्वितीय असे आहे. विवेकू आपुले काम सारुनी ठाकी जे धाम निष्कर्षाचे निस्सीम किंबहुना मी.
विचार अज्ञान नष्ट करण्याचे काम करून ज्या ठिकाणी प्राप्त होतो ते स्थान मी आहे. फार काय सांगावे, सिद्धांताचे कडेलोटाचे स्थान ते मीच आहे असे समज. ऐसे से हो अवधारा तो अनन्याचा सोयरा सांगतसे वीरा पार्थासी. अहो महाराज ऐका, अशाप्रमाणे तो अनन्य भक्तांचा आवडता श्रीकृष्ण परमात्मा वीर अर्जुन त्याला सांगता झाला. येथ धृतराष्ट्र म्हणे संजय आहे तू ते कोणे पुसले निवीन वायाने का बोलसी. तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला, संजया हे तुला कोणी विचारल्याशिवाय तू व्यथ का बोलतोस. माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी येरू जीवी म्हणे सांडी गोठिया. माझ्या मुलांच्या विजयाची बातमी सांगून माझी शंका दूर कर. तेव्हा संजय मनात म्हणतो की तू या विजयाच्या गोष्टी सोडून दे. संजयो विस्मयो मानसी आहा करुणी रसरसी म्हणे कैसे पा देवेसी द्वंद्वयया. धृतराष्ट्राची अशी ही अवस्था पाहून संजय आश्चर्ययुक्त होऊन संतापून मनात म्हणाला, अहो काय आश्चर्य आहे, याचे देवाशी कसे वैर आहे. तरी तो कृपाळू तुष्टो यया विवेकू हा घोटो मोहाचा फिटो महारोगू. तरी तो कृपाळू श्रीकृष्ण परमात्मा संतुष्ट होवो आणि यास म्हणजे धृतराष्ट्राला हा आत्मानात्म विचार सेवन करण्याचे सामर्थ्य येवो आणि याचा मोहरूपी महारोग नाहीसा होवो. संजयो ऐसे चिंतिता संवादूतो सांभाळिता हरिखाचा येतो चित्ता महापुरू. संजय आपल्या मनात धृतराष्ट्रासंबंधी असा विचार करत असता आणि श्रीकृष्ण अर्जुनांच्या संवादाचे मनन करत असता त्याच्या चित्ताला आनंदाचा महापूर आला. म्हणून आता येणे उत्साहाचे नि अवतरणे श्रीकृष्णाचे बोलणे सांगी जाईल. म्हणून आता या उत्साहाच्या आवेशाने तो श्रीकृष्णाचे बोलणे सांगेल. तया अक्षरा आतील भावो पाववी नमी तुमचा ठावो आईका म्हणे ज्ञान देवो निवृत्तीचा. त्या अक्षरातील अभिप्राय मी तुमच्या ठिकाणी पोहोचवीन म्हणजे मी तुम्हाला सांगेन ते तुम्ही ऐका असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणाले. इति श्री ज्ञानदेव विरचितायाम भावार्थ दीपिकायाम गुणत्रय विभाग योगो नाम चतुर्दशोध्याय श्रीकृष्णार्पणमस्तु. अध्याय 14 समाप्त.